शहरातील इंदिरानगर भागातील रहिवासियांनी नगरपालिकेवर मोर्चा काढून मुख्य अधिकारी विठ्ठल डाके, नगराध्यक्षा शिल्पा परदेशी यांना निवेदन दिले. या निवेदनात झोपडपट्टी धारकांना नेवासा पॅटर्न नुसार उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्या निकालानुसार जमिनीच्या मालकी हक्काचे उतारे देण्याचा निर्णय झाला आहे. त्यामुळे मौजे वैजापूर इंदिरानगर येथील झोपडपट्टी धारक सन 1982 ते 1985 पासून वास्तव्यास आहेत. नेवासा येथील झोपडपट्टी बाबत हायकोर्टाने देखील नेवासा पॅटर्न प्रमाणे झोपडपट्टी धारकांना मालकी हक्क व जमिनीचा हक्क देण्याविषयी याचिका निकाली काढली असून सदरचे बातमी वृत्तपत्रामध्ये दिनांक 27 जून 2015 रोजी छापून आली आहे. त्यात झोपडपट्टी धारकांना जमिनीचे हक्क देण्यात यावे याकरिता आपल्या कार्यालयात 3 ते 4 वेळा निवेदन देण्यात आलेले आहे, परंतु त्यावर आजपर्यंत कुठलाही प्रकारचा विचार किंवा कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे निवेदनाचा विचार 1 महिन्याच्या आत न केल्यास आम्ही इंदिरानगर येथील सर्व झोपडपट्टी धारक उपोषणात बसू असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावर आरएफ मन्यार, एमुनाथ इंगळे, सागर भाटे, आकाश बागुल, सुखलाल लोदे, वाल्मिक बिघे, महम्मद कुरेशी, किशोर प्रसाद, हनीफ सय्यद, कलंदर मन्यार, विजय सोनवणे, निसार शेख, गुलाब खान, सतीश कनगरे, राहुल कसबे, इंद्रसेन भोसले आदी इंदिरानगर रहिवासींसह शेकडो महिला व पुरुषांच्या स्वाक्षऱ्या आहेत. विलास मस्के, वैजापूर, औरंगाबाद.